3 चुकीच्या गोष्टी आपल्याकडून होतात जेव्हा आपल्याला सर्दी, ताप आणि खोकला होतो. पहिली चुकीची गोष्ट होते म्हणजे रेग्युलरचा आहार कंटिन्यू करणे. रेग्युलरचा जड आहार कंटिन्यू केल्यामुळे आपली बॉडी जी उरली-सुरली एनर्जी आहे, हा जड आहार पचवण्यासाठी घालवते. त्याऐवजी आपल्याला हलका आहार घ्यायचा आहे. डाळ तांदळाची खिचडी घेऊ शकता, ज्वारीची भाकरी घेऊ शकता, नाचणी गंजी घेऊ शकता किंवा ज्यूस घेऊ शकता, सूप घेऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता आणि खूप सारं पाणी प्यायचं आहे. त्यामुळे आपल्या बॉडीचं डिहायड्रेशन. दुसरी चुकीची गोष्ट आजारी पडल्यानंतर म्हणजे कंप्लीट रेस्ट न घेणे. कंप्लीट रेस्ट म्हणजे नुसतं बेडवर पडून राहणे नाहीये किंवा शाळेला सुट्टी मारणे, ऑफिसला सुट्टी नव्हे. तर आपल्याला आपल्या बॉडीला पण कंप्लीट रेस्ट द्यायचा आहे. मोबाईलवरती चॅट किंवा गाणे ऐकणे, टीव्ही बघणे म्हणजे कंप्लीट रेस्ट नव्हे. आपल्या डोळ्यांना, कानांना, हातांना, पायांना पण कंप्लीट रेस्ट द्यायची आहे. त्यामुळे तुम्ही आजारी पडल्यानंतर आपल्याकडून होणारी तिसरी चुकीची गोष्ट म्हणजे लगेचच मेडिसिन खाणे, गोळ्या खाणे, औषधं खाणे. औषधं, गोळ्या किंवा पिल्स हे आजाराच्या मुळावरती उपचार करू शकत नाही. कधी-कधी आपली बॉडी नॅचरली पण रिकव्हर होते. तर बॉडीला टाईम द्या नॅचरली रिकव्हर होण्याचा. 1-2 दिवस टाईम दिल्यानंतर, हलका आहार घेतल्यानंतर आणि आराम केल्यानंतर